भारंगीची फुलं, एवढी सारी भारंगीची फुलं आम्हाला या झाडावरून मिळाली आहेत आणि फुलं आणि पानं या दोघांची भाजी करणार आहे मी घरी जाऊन. आणि मस्त आत्ता सुरुवात झाली आहे फुलं यायला, त्यामुळे याच्यामध्ये कळे खूप आहेत आणि फुलं फार कमी आहेत, त्यामुळे जोडीला थोडीशी पानं पण घेतली आहेत. हे भारंगीचं झाड आहे हे, आणि आता याची सगळी भारंगी आम्ही काढली आहे. हे फूल, याचा रंग खूप सुंदर दिसतोय बघा, निळा रंग आहे आकाशी. आता येत आहे तिथे फुलं येणार आहेत. भारंगीची फुलं.